नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीची चटणी बनवून दाखवणार आहे। जरा वेगळ्या पद्धतीने चवीला एक नंबर लागणार। तुमच्या तोंडाला जर चव नसेल ना तर ही चटणी करून बघा, मस्त लागते एकदम। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर ह्याच्यामध्ये बघा तिखटवाल्या मिरच्या थोड्या घेतल्या त्या आणि बिन तिखटाच्या मिरच्या घेतल्या त्या। तुम्ही जरी बिन तिखटाच्या मिरच्या घेतल्या तरी चालतात, अशा कलरच्या असतात आणि तिखटवाल्या हिरव्या असतात एकदम। जरी हिरव्या बिन तिखटाच्या घेतल्या तरी दोन तरी हिरव्या मिरच्या घ्या तिखटवाल्या, त्यामुळे चांगली चव येईल। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण हे थोड्याशा भाजून घ्यायच्या। तर ह्या जर मिरच्या असतात ना बिन तिखटाच्या, लय लांबड्या असतात, तर अशा हाताने तोडून टाकायच्या, म्हणजे चांगल्या भाजल्या जातात। आणि त्याला थोडेसे डाग पडसर आपण भाजून घेऊया। हलकेसे बघा डाग पडलेले आहेत, ते अशा पद्धतीतच भाजून घ्यायचे। जास्त अशा मिरच्या भाजल्या नाहीत गेल्या पाहिजे, थोड्या थोड्या भाजल्या की गॅस बंद करायचा आणि मिरच्या एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया। मिरच्या बघा प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत। त्यासाठी बघा हे अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि एक गड्डी लसूण घेतला। लसूण जरा जास्त टाकला तरी चालेल। चवीप्रमाणे मी मोठं मीठ घेतलेलं आणि अर्धा चमचा बारकं जिरं घेतलेलं। हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे सगळं खलबत्त्यामध्ये, तर हे मी सगळं टाकून घेते। आणि एकदम आपल्याला बारीक काय कुटायचं नाही, थोडं साधारण आपल्याला असं मोठं कुटायचे। तर हे मी आता कुटून घेते। कुटून झालेलं आहे बघा, बघा अशा पद्धत कुटले। जास्त पण बारीक नाही, जास्त पण मोठं ठेवायचं नाही आपल्याला। कढई गरम करत ठेवली आणि गरम झाल्यानंतर गॅस एकदम बारीक केलेला आहे। आपण यात थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं बघा, एकदम छोटा बारका चमचा तेल टाकलेलं आहे आणि जरा चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झाले, त्याच्यामध्ये हे जे आपण मिरची लसूण कुटलं होतं आलं ते सगळं टाकून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं। याला जी लसूण होता तो आपला कच्चा होता ना, त्याचा वास चांगलाही झाला पाहिजे। परतून घेऊया थोडंसं अशा पद्धतीमध्ये बघा, परतून घेतलेलं आहे। परतायचं कारण की जी लसणाचा वास असतो ना तो थोडासा ही होतो, त्यामुळे थोडं परतून घ्यायचं आणि चांगलं लागतं परत तेलामध्ये थोडंसं परतलं तरी। आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक टमाटर टाकायचे, एक दीड टमाटर बी टाकू शकता। तर अशा टाईपमध्ये बघा बारीक करून घ्यायचं, जास्त पण असं गाळ बारीक नाही करायचं, असं थोडंसं दरदर करायचं। एक टमाटर मोठ्या आकाराचं, तुम्ही जरी दीड टाकलं तरी चालेल। आता हे थोडंसं आपण परतूया चांगलं, मिडियम गॅस आहे ना, आपण चांगलं परतून घेऊया। टमाटर टाकल्यानंतर बघा परतून घेतलेलं आहे। ह्याच्या टमाट्याला काय होतं, आपण बारीक केल्यानंतर का नाही पाणी लय सुटतं आणि त्याच्यामुळे ना त्याला थोडं परतून घ्यायचं चांगलं। ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, जरा जास्त घातली तरी पण चालेल। ही तुम्ही वरण भात भाकरी ह्याच्यावर खाऊ शकता। आता काय होतं कधी कधी खाऊ वाटत नाही, तर ह्या गोष्टी असतात थोड्या थोड्या करून खायच्या कधीतरी, की एकदम छान असं चवीला लागेल। तुम्ही जरा काहीतरी वेगळं करून दाखवले, तुम्ही करून बघा। बघा एवढं असं सुक्कं झालं पाहिजे, म्हणजे हे 2 ते 3 दिवस राहतं, छान राहतं आणि एकदम मस्त। बघा असा कलर पण आलेला आणि एक नंबर चव लागणार। जर तुम्हाला ही जर चटणी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।